आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये कोणत्याही जाती पंथाचा समाजाचा कोणत्याही कुळाचा व्यक्ती असू द्या पण तो भारताचा नागरिक आणि वय वर्ष 18 पूर्ण झाले की त्याला एक अधिकार दिला आणि तो अधिकार म्हणजे शस्त्ररूपी मतदानाचा। ऐका, बरेचसे दान सांगितले जातात, कन्यादान, मुलगी नाही कन्यादान करू शकत नाही। ऐका, रक्तदान, एखादा रोग आहे वजन कमी आहे रक्तदान करू शकत नाही। भूमिदान, भूमीच नाही दान कुठून करणार, नाही का। संपत्ती दान, संपत्तीच नाही दान कुठून करणार। अनेक दान आहेत, प्रत्येक दान प्रत्येक जण करू शकत नाही, पण एक दान आहे, त्या दानाचं नाव आहे महाराज मतदान। हा लोकशाहीचा उत्सव आहे महाराज, निवडणूक। म्हणून प्रत्येक भारतीय नागरिकांना